स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या छोट्याशा आणि सुंदर अशा रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे निकिता रंगोली आर्ट. आणि आजच्या आपल्या अतिशय युनिक अशा रांगोळ्यांच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये नमस्कार. नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत दोन अतिशय सुंदर आणि युनिक अशा रांगोळ्यांचे डिझाईन शेअर करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन रांगोळ्या पाहणार आहोत. दोघी रांगोळ्या ह्या लक्ष्मीच्या चरणांच्या रांगोळ्या आहे. मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असते की आपल्या आधीच्या चॅनलवर ज्या रांगोळ्यांचे डिझाईन्स अपलोड केलेले आहे, ज्या लक्ष्मी चरणांच्या रांगोळ्या आहेत, बऱ्याच दिवसापासून आपण लक्ष्मी चरणांच्या रांगोळ्या चॅनलवर पाहत आहोत. ती प्रत्येक लक्ष्मीच्या चरणेचं पाऊल हे वेगळं आहे. आणि आजच्या व्हिडिओमधील पण दोघी जे लक्ष्मी मातेचे चरण आहेत त्याच्या डिझाईन्स ह्या वेगळ्या आहेत. प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक डिझाईन ही मी वेगळी काढलेली आहे. प्रत्येक लक्ष्मीचे चरण हे वेगळं काढलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दोघी लक्ष्मीचे चरण हे वेगळेच आहेत. फक्त आजच्या व्हिडिओमध्ये फरक असा आहे, आजच्या व्हिडिओमध्ये पहिली जी रांगोळी आहे ती लक्ष्मी मातेच्या चरणांची बॉर्डर डिझाईन आहे आणि दुसरी जी आहे ते सुंदर अशा फुलामध्ये लक्ष्मी मातेचं अतिशय वेगळ्या प्रकारे चरण काढलेलं आहे. असं आजचं साम्य आहे. आपण रोजच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये जे पाहत असतो दोघी तिघी चारही डिझाईन ज्या असतात त्या लक्ष्मी मातेच्या चरणाच्या बॉर्डर डिझाईन्स असतात. आणि आजच्या ज्या व्हिडिओमध्ये आहे ती एक बॉर्डर डिझाईन आहे आणि दुसरी जी आहे ती अतिशय छोटीशी फुलाची रांगोळी आहे आणि त्यात सुंदर असं लक्ष्मी मातेचं चरण काढून दाखवलेलं आहे. जे वेगळं आहे, खूप सोपं आहे आणि नेहमीप्रमाणेच आजच्या आपल्या दोघी डिझाईन्स या खूप सोप्या आहे, कुणालाही सहज जमतील अशाच आहेत. तर नक्कीच तुम्ही ट्राय करू शकतात. खूप सोप्या आहे, सहज जमतील अशाच आहेत. तर नक्कीच ट्राय करा आणि खूप पटकन होणाऱ्या आहेत. आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद. थँक्यू.